मजेदार रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन वाजवण्यास विसरू नका. कांदा, कोथिंबीर, टमाटर, हिरवी मिरची, कढीपत्ता, 2 लसणाच्या पाकळ्याचे तुकडे, शेंगदाणे, 1 वाटी रवा, पॅनमध्ये 1 चम्मच तेल टाकून रवा भाजून घेऊ. दोन मिनिटं रवा भाजून घेऊ, त्याला चांगली वास येईपर्यंत. आता पॅनमध्ये तेल घेऊन शेंगदाणे भाजून घेऊ. त्यानंतर गॅस मंद करून जिरा मोहरी टाका. आता त्याच तेलात मोहरी, जिरं मोहरी तडतडली की त्याच्यात लसणाचे तुकडे टाकतात. कढीपत्ता, कांदा टाकून परतून घ्यावा. नंतर मिरची, टमाटर टाकून परतून घ्यावे. नंतर त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकून ढवळून घ्यावे. नंतर त्याच्यात शेंगदाणे टाका. सोबतच एका भांड्यात 1 ग्लास पाणी उकळत ठेवा. आता त्याच्यात रवा टाकून ढवळून घ्या. नंतर उकळत ठेवलेलं पाणी थोडं थोडं रव्यात टाकून मिक्स करून घ्या. एक 2 सेकंद वाफ आणू. नंतर ते कोथिंबीर टाकून परतून घेऊ.
आहे आपला मऊ उपमा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनल।